मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं चॅनल सर्वांचं SRIT स्किल्स यामध्ये आपलं स्वागत आहे. आणि याच्यापूर्वी तुम्ही मला चांगला मित्रांनो, पुन्हा एकदा शशिकांत पाटील माझं नाव आणि माझं परिचय तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझे सुरुवातीचे पहिले, दुसरे, तिसरे जे व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये मी माझं इंट्रोडक्शन केलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल. तर लगेच सुरू करूया. आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचे टप्पे म्हणजे मी तुम्हाला लगेच मला जे म्हणायचं आहे ते घेऊन जात आहे. आताचा जे जग आहे, जे म्हणतो आपण की डिजिटल तंत्रज्ञान आहे, आणि मग डिजिटल तंत्रज्ञानाच्या आधारित तुम्हाला डिजिटल तंत्रज्ञान आधारितच मी ऑनलाईन शिकवावं किंवा आपल्याला कंटाळा येतो तसं होणार नाही. पण मी तुम्हाला एक फार महत्त्वाचं सांगतो आहे की मी जे सुरू केलं आहे माझं जे सुरू केलं आहे की उद्देश काय आहे. तुम्ही म्हणणार की तुम्ही उद्देश असा आहे की तुम्हाला जो मी परिचय केलेला आहे आणि याच्यापूर्वीसुद्धा मी माझे इंट्रोडक्शन केलेलं आहे की मी स्टार्ट करतो आहे आपलं लगेच की तुम्हाला मॅक्झिमम जो आपला ITIचा विद्यार्थी आहे तर त्या ITIच्या विद्यार्थ्यांना महत्त्वाचा माझा फोकस पुन्हा एकदा सांगतो आहे की त्यांना कसं पुढे जाता येईल. वेदर त्यांचं टेक्निकल स्किल्स असेल, त्यांचं सॉफ्ट स्किल असेल, आणि त्याचा एक भाग म्हणून मी याच्यापूर्वी पण कळवलं आहे की मी वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्स WCS म्हणजेच की गणित आपण त्याला म्हणतो, हा विषय ITIच्या सर्व विद्यार्थ्यांना आहे. सर्व विद्यार्थ्यांना, फक्त ते नॉन इंजिनिअरिंगचे विषय असतात, नॉन इंजिनिअरिंगचे ट्रेड्स म्हणजेच कोपा घ्या, DTP घ्या किंवा फॅशन टेक्नॉलॉजी घ्या, ब्युटी पार्लरचे असतात, तर असे नॉन इंजिनिअरिंगचे ट्रेड सोडून सर्व 1 इयर आणि 2 इयरला हा WCS हा एक विषय. ITIला कुठले विषय असतात, मार्क किती असतात, हे सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये मागील व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये मी कळवलेलं आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन की तुम्ही ते सुद्धा बघत जा. म्हणजेच तुम्हाला कळेल की व्हॉट इज ॲक्च्युअली दी कुरिक्युलम अँड मॅक्झिमम मार्क्स ऑफ किती असतात. म्हणजेच तुम्ही ITIमध्ये प्रवेश घेतलेला आहे, परंतु तुम्हाला खरं सुरुवात झाली ट्रेनिंगची, आणि पुढं 1 वर्ष 2 वर्ष करून तुम्हाला पुढे लगेच जायचं आहे. आणि त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे सद्यस्थितीमध्ये गणित WCS असतो. ITIचा मी एक अनुभव सांगेल की विद्यार्थ्यांना जर अडचणी असतात आणि त्या अडचणी सोडवायच्या कशा, त्याचा मी अतिशय चांगला उपाय काढलेला आहे. आणि तो उपाय तुम्हाला जसं माझ्यासोबत तुम्ही असणार, तुम्हाला लगेच क्लिक होईल ते. आणि मी तुम्हाला एवढी शुअरिटी देतो की तुम्ही माझं फक्त व्हिडिओ बघत राहा, आणि तुम्हाला हा जो विषय आहे WCS गणिताचा, तो 50 मार्कांचा असतो. पहिल्या वर्षाला असतो, दुसऱ्या वर्षाला पण असतो. तो तुम्हाला गॅरंटेड तुम्ही चांगल्या मार्कांनी, चांगल्या गुणांनी तुम्ही पास होणार म्हणजे होणार, हे मी तुम्हाला सांगत आहे. त्याची पद्धत काय, टेक्निक, ही मी स्किल सांगणार आहे. आणि फक्त मी तुम्हाला एवढंच म्हणेन की तुम्ही ज्यावेळेस मी तसं म्हणत जाईल की तुम्ही हे करा ते करा, तर त्यावेळेस तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा मी काय म्हणत आहे, आणि त्यानुसार तुम्ही ते आत्मसात करा किंवा ते कॅरी ऑन करा. म्हणजेच तुम्ही ते मी सांगतो त्याप्रमाणे तुम्ही फक्त ॲक्ट करा, रिॲक्ट करत जा. म्हणजेच काय होईल की मला पण कळेल की अरे हां तुम्हाला हे ताई, आणि मला पण कळेल की अरे हां याच्यामध्ये अडचण आहे. मित्रांनो, तुम्ही आता लगेच सुरू करूया, आणि आपण WCSचा विषय कसा सोडवायचा आणि त्या सोप्या पद्धतीने कसा सोडवायचा, डिजिटल तंत्रज्ञानाने कसा सोडवायचा, हे मी तुम्हाला स्टार्ट करणार आहे. ही माझी ही पहिली सिरीज सुरू करतो आहे आपण. मी माझ्या चॅनलला नाव पण देईल पार्ट 1 म्हणून, आणि त्याच्यानुसार आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, आपण लगेच सुरू करूया. मी पुन्हा सांगितलं आहे की 10 to 15 minutes अँड देन वी विल गो अहेड. तो दिस इज नाव मी ओपन दिस चॅनल, दॅट इज मी जी वेबसाईट ओपन केली आहे की हे आहे भारत स्किल. तुम्ही टाकलं असणार हे बघा, भारत स्किल्स ही मित्रांनो, पुन्हा एकदा मला आठवण झाली, आणि किंवा एक आवर्जून सांगेल मी की आपलं जे ITIचं जे नियोजन असतं, अभ्यासक्रम असेल, ॲफिलिएशन असेल, परीक्षा जे सिस्टीम असेल, ते पूर्णपणे सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे, मिनिस्ट्री ऑफ स्किल डेव्हलपमेंट अँड एंटरप्रेन्योरशिप, हे इथं बघू शकता तुम्ही, मिनिस्ट्री ऑफ स्किल डेव्हलपमेंट एंटरप्रेन्योरशिप यांच्या अखत्यारीत आहे. त्यांच्यामार्फत सर्व कुरिक्युलम येतो, अभ्यास येतो, आणि त्यांनी ते अतिशय चांगलं सद्यस्थितीमध्ये काय आहे, तर त्यांनी अभ्यास सोपा कसा करावा हे सांगितलेलं आहे. तुम्ही ज्या आयटममध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल, तुमचे संबंधित तुमचे जे निदेशक इन्स्ट्रक्टर असतील, मॅथचे असतील, ड्रॉईंगचे असतील किंवा थेअरीचे असतील, तुम्हाला त्यांनी ह्या वेबसाईटविषयी त्यांनी जरूर सांगायला पाहिजे असं म्हणेल मी. जर सांगितलं नसेल तुम्ही त्यांना विचारा की सर भारत स्किल काय आम्हाला सांगा, आणि तुम्हीसुद्धा हे ऑनलाईन बघू शकता. तर ह्या वेबसाईटवर मित्रांनो हे बघा, तुम्हाला ट्रेड्स असेल, इलेक्ट्रिशियन, फिटर, EM, कोपा, मशिनिस्ट, वायरमन, MMV असं भरपूर आहेत. हे बघा, प्लंबर आहे, कार्पेंटर, FTD सांगितले, सर्व ट्रेड, म्हणजे मोस्टली ऑल ट्रेड्स आर कवर इन दिस वेबसाईट. त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर हे तुम्हाला सांगतो आहे मी. हे तुम्ही बघा, डॉट बघत असणार, दिस इज द ब्ल्यू, रेड आणि येलो आहे. तर याच्यामध्ये
याच्यामध्ये हे ग्रीन हे ब्लू म्हणजे काय ई बुक्स आहेत, क्वेश्चन बँक आहेत, ई लर्निंग आहेत. हा जो लालवाला जो आहे तो लक्षात ठेवा, क्वेश्चन बँक म्हणजे की शासनाने अतिशय चांगली सुविधा दिली आहे की तुम्हाला क्वेश्चन बँक्स म्हणजेच की तुमचा समजा एक गणिताचा विषय घेऊया आपण, बाकी पण आहे, बाकी बघू शकता तुम्ही. तर गणिताचा जो विषय आहे, गणित ह्या विषयाचे त्यांनी क्वेश्चन बँकसुद्धा दिलेले आहेत. हे बघा मित्रांनो, किती सर्व त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही आपण याचा फायदा का घेऊ नये. आणि हे जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करत गेलात तर तुम्हाला IT अतिशय तुम्ही सोप्या पद्धतीने शिकाल आणि मी तुम्हाला निश्चित सांगतो, खात्री देतो की तुम्ही चांगल्या गुणांनी पास होणार. बरं ठीक आहे, लगेच पुढे जाऊया आपण की याच्यामध्ये सर्व ट्रेड सांगितलेले आहेत की तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं की फर्स्ट इयर आणि सेकंड इयर जे 1 वर्ष 2 वर्षाचे ट्रेड्स असतात, काही 1 वर्षाचे असतात. आता उदाहरण सांगतो मी, हा जो वेल्डर आहे इथं क्लिक केलं तर मी क्लिक करत नाही आहे. वेल्डर 1 वर्षाचं ट्रेड आहे, असे बरेच असतील इथं. हा बघा, कोपा पण 1 वर्ष. कोपा हा ट्रेडला इंजिनिअरिंग मॅथ्स हा विषय नाही आहे, हा नॉन इंजिनिअरिंगचा ट्रेड आहे, लक्षात घ्या. तुम्हाला सरांना विचारायचं, सर नॉन इंजिनिअरिंगचा ट्रेड कुठला आहे तर सांगा आम्हाला. तुमच्या सरांना प्रश्न विचारत जावा तुम्ही, बिंदास विचारायचं, काही अडचण नाही आहे, त्यांनी सांगायलाच पाहिजे तुम्हाला. तर हे सर्व आहेत, हे 2 इयर आणि याला मॅथमॅटिक्स आहे. तर याच्यामध्ये मॅथमॅटिक्स आता गव्हर्नमेंटने 2019मध्ये एक नवीन चेंज केला आणि अतिशय चांगला, मी म्हणेल अतिशय चांगला त्यांनी चेंज केला आहे. तो असा की त्यांनी सर्व 1 वर्षाचे जे ट्रेड असतील, 1 वर्षाचा अभ्यासक्रम म्हणेल मी, 1 वर्षाचा ट्रेड असो किंवा 2 वर्षाचा ट्रेड असो, तर पहिल्या वर्षाचे जे विद्यार्थी असतात फर्स्ट इयरसाठी पहिल्या वर्ष, त्यांना कॉमन जो सिलेबस आहे कॉमन केलेला आहे. म्हणजेच तो इलेक्ट्रिकलचा असू द्या, मेकॅनिकलचा असू द्या, इलेक्ट्रॉनिक्सचा असू द्या, त्याला 1 वर्षाचा जो फर्स्ट इयरला जर गेला विद्यार्थी, वेदर पहिल्या 1 इयर ट्रेड असो किंवा 2 इयरचा असो, त्याला अभ्यासक्रम सारखा आहे. हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यानुसार 2 इयरचे जे ट्रेड्स आहेत तर त्यांनासुद्धा अभ्यासक्रम सारखा आहे. हे फार जमेची बाजू आहे. म्हणजेच काय की तुम्हाला आता हे बघा ते बघा, इकडचा ह्या ट्रेडला अभ्यासक्रम कुठला, ह्या ट्रेडला अभ्यासक्रम कुठला, असा प्रश्न येणार नाही. ही गव्हर्नमेंट अतिशय चांगली सुविधा केली आहे, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल. तर त्याच्यानुसार त्यांनी पुढं मी हे मी इंट्रोडक्शन देणार आहे, आपण अभ्यास नंतर सुरू करूया. त्याच्यामध्ये हे जे तुम्ही ट्रेड बघणार, समजा तुम्ही एखादा विद्यार्थी आता मोटर मेकॅनिकचा असेल, वेल्डरचा असेल, वायरमॅनचा असेल, मेकॅनिकल डिझेलचा असेल, मशिनिस्ट, टर्नर सर्व दिलं आहे त्यांनी, इलेक्ट्रिशियनचा असेल, तर MMB जे काही विषय असतील त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. बघा इथं त्यांनी क्वेश्चन बँक दिलेले आहेत आणि त्यांनी ई लर्निंग्स पण दिलं आहे. ई लर्निंग तुम्ही इथं बघू शकता. तर माझा फोकस जो आहे तो गणित ह्या विषयी सध्या घेऊया, गणितविषयी. आणि तुम्हाला मी ऑलरेडी कळवलं आहे मित्रांनो की हा जो विषय आहे तो तुम्हाला नुसताच तुमचं ITI झालं, पहिलं वर्ष झालं, दुसरं वर्ष झालं, चला झालं आता आम्ही पास झालो, असं नाही. हा जो गणिताचा विषय असतो WCSचा, तुम्हाला पूर्ण तुमच्या लाईफमध्ये म्हणा किंवा तुम्ही स्वतःचा जर काही उद्योगधंदा सुरू केला त्यावेळेस पण तुम्हाला यूज होईल. आणि अजून पुढं महत्त्वाचं सांगेल मी की जर तुम्ही शासकीय नोकरी, जी गव्हर्नमेंटच्या जॉब्स येतात, त्याच्या तुम्हाला माहीत असेल की आता सर्व CBT बेस्ड टेस्ट, CBT मीन्स व्हॉट, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, ऑनलाईन परीक्षा होतात आणि त्याच्यामध्ये सर्व ऑब्जेक्टिव्ह असतं. म्हणजेच की एक प्रश्न असतो, त्याचे 4 ऑप्शन असतात, निगेटिव्ह मार्क असतं नसतं, ते परीक्षेवर डिपेंड असतं. तर हे जी सिस्टीम आली ती ऑब्जेक्टिव्ह टाईप याला म्हणतात की एक प्रश्न त्याचे 4 आन्सर असतं, ABCD असतं आणि तुम्हाला ABCDच्या पैकी कुठला तरी एक क्लिक करायचा असतो. मग याच्यामध्ये ही सिस्टीम आता ITIने अंगीकारलेली आहे आणि हे सुद्धा मी चांगला बदल म्हणेल. म्हणजेच याचा फायदा तुम्हाला कुठं होणार आहे की तुम्ही नुसतं ITI झाले आणि आता पूर्ण झालं असं नाही. तर जर तुम्ही एखादी शासकीय कंपनी असेल किंवा खाजगीमध्ये पण घेत असतील इंटरव्ह्यू परीक्षा वगैरे, तर शासकीय ज्या कंपन्या असतात, शासकीय निमशासकीय असतात, त्याच्यामध्ये एक्झाम घेतली जाते, ऑनलाईन परीक्षा घेतली जाते. फक्त ऑनलाईन परीक्षा, रिटर्न टेस्ट घेतली जाते मित्रांनो, फॉर गॅजेटेड C अँड नॉन गॅजेटेड B. नॉन गॅजेटेड C आणि नॉन गॅजेटेड B जे कॅटेगरी आहेत, वर्ग आहेत, तर त्यांच्यासाठी आता इंटरव्ह्यू होत नाही. ही सुद्धा फार चांगली बाजू आहे. तर ITIच्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे की त्यांचं अभ्यासक्रम चांगल्या प्रकारे पूर्ण करायचा आहे. आणि नंतर जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला शासकीय नोकरी जायचं आहे, तर तुम्ही जर हा अभ्यास चांगला केला तर तुम्हाला हे जे सिलेबस दिलेलं आहे, हे जे कंटेंट दिलेलं आहे, जे ऑब्जेक्टिव्ह टाईप दिलेलं आहे, याचा उपयोग तुम्हाला त्याच परीक्षेमध्ये होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ऑटोमॅटिक त्याचा फायदा होणार आहे. आणि ज्या रिटर्न टेस्ट असतात त्याच्यामध्ये ॲप्टिट्यूड असतं, जनरल नॉलेज असतं, म्हणजे मॅथमॅटिक्स पण काही असतं. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या अभ्यासक्रमाचा खूप उपयोग होणार आहे, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो. त्याचा अभ्यास त्याच्यामुळे तुम्ही पुन्हा कराल असं मी सांगेल. आणि आता तुम्हाला माहिती आहे की मागल्या वर्षी आणि ह्या वर्षापासून आता जे आपलं DGT आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचं, त्यांनी आता ऑनलाईन परीक्षा सुरू केल्या आहेत. ऑनलाईन परीक्षा सर्व ठिकाणी काही ट्रेडला झाल्या आहेत, काही ट्रेडच्या नाही झाल्या आहेत, परंतु त्यांनी आता याच्या पुढे तुमच्या ज्या परीक्षा होणार आहेत त्या CBT म्हणजेच काय की ऑनलाईन होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कसा अभ्यास करायचा आणि कुठल्या फास्ट पद्धतीने करायचा हे सुद्धा जाणणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, चला सुरू करूया. सद्यस्थितीमध्ये एवढंच म्हणेन मी. आणि जो माझा पुढचा जो
आता सध्या माझ्या मते 10 मिनटं झालेले आहेत, जवळपास झालेले आहेत. तर त्याच्या पुढं मी आता असं शिकवणार आहे आपल्याला की मी एवढा उशीर का घेतला यूट्यूब करायला, हा जो माझा मागचा गॅप पडला असेल. तर त्याच्यामध्ये मी संपूर्ण जो मॅथमॅटिक्स आपला WCS आहे त्या विषयाचा मी पूर्ण अभ्यास केला. त्याचं मी कंटेंट बघितलं, डिजिटल कंटेंट बघितलं. याच वेबसाईटवर तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे ते. आणि त्याच्यानुसार पुढं ते कंटेंटनुसार मी क्वेश्चन बँक जे आहेत इथं दाखवतो मी आपल्याला, एक ओपन करून MMBचं घ्या आपण. तर त्याच्यामध्ये त्यांनी लर्निंग दिलेलं आहे. नंतर त्यांनी दिलेलं आहे ते सिलेबस कंटेंट. आणि हे बघा, आता हे ओपन व्हायला झालं ओपन. हे बघा लर्निंग, हे तुम्ही लर्निंग त्या ट्रेडचं दिलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि हे बघा हे क्वेश्चन बँक. तर हे स्टडी मटेरियल दिलं आहे. इम्प्लॉयबिलिटी स्किल पण विषय आहे, सर्व विषय आहेत. आता परत वेळ होतो आपल्याला. मला हे सांगायचं आहे की हे क्वेश्चन बँक. तर क्वेश्चन बँक जे आहे हे बघा क्वेश्चन बँक दिलं आहे की क्वेश्चन बँक म्हणजे काय की तुम्हाला आता WCS हा 50 मार्काला असतो. लक्षात ठेवा पुन्हा 50 मार्काला ऑब्जेक्टिव्ह टाईप असतो. 2 तास असतात ऑनलाईन परीक्षेमध्ये. तर तुम्हाला हे वर्कशॉप फर्स्ट इयर जे प्रथम वर्षामध्ये जे विद्यार्थी असतात त्यांना WCS आहे. आणि हे जे क्वेश्चन बँक दिले आहे तर याच्यामध्ये या क्वेश्चन बँकमध्ये जवळपास आय थिंक 250 to 300पर्यंत त्यांनी प्रश्न दिलेले आहेत आणि तेच आपल्याला सोडवायचे आहेत. मित्रांनो, मी असं पहिले मी युनिटनुसार गेलो होतो, म्हणजे लेसन नंबर 1, 2, 3, 4, 5, 6 जे काय असतील पुढे गेलो. परंतु मी ठरवलं आहे की मी आता डायरेक्टली तुम्हाला मी डायरेक्टली आता क्वेश्चन सिरीज सोडवणार आहे. म्हणजे चॅप्टर नंबर 1 असेल, लेसन नंबर 1, तर त्याचे एवढे गणित आहेत. चॅप्टर नंबर 2 असेल त्याचे एवढे गणित आहेत आणि तेच आपल्याला सोडवायचे आहेत. ते गणित इथं सोडलेले नाही आहेत. त्याच्यामुळे मला हे सोडवणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला सांगतो की ह्या संबंधित जो आपली नेहमीचं आहे, नेहमी शासनाची संस्था आहे, त्याच्यामधलेच मोस्टली पेपर सेट होत असतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर मी सध्यासाठी एवढंच म्हणेन आणि याच्यानुसारच आपण अभ्यास करूया. आणि मी तुम्हाला मला एक मुद्दा आठवला किंवा टिप्स आठवली म्हणून सांगतो मी आता शेवटी की मी एक सेमिनारला गेलो होतो, एक व्याख्यान होतं आणि एक आदर्श IAS ऑफिसर जे आहेत IAS, तर त्यांचं मी संभाषण ऐकलं होतं. आणि त्याच्यामध्ये त्यांना विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला होता की सर आमचं स्पर्धा परीक्षेला जे विद्यार्थी बसतात स्पर्धा, तर त्यांनी सर आमचा अभ्यास होत नाही, कसा करायचा, सोपी पद्धत काय आहे, कारण खूप अभ्यास असतो. मग त्यांनी सरांनी एक अतिशय सुंदर सांगितलं होतं आणि ही इज अ व्हेरी रिस्पेक्टेड अँड आदर्श व्यक्तिमत्व आहेत ते, त्याचं मी काय नाव सांगणार नाही आता. तर त्याने सांगितलं होतं की तुम्ही अभ्यास करताना तुम्ही धडे वाचू नका, 1, 2, 3 असे धडे वाचा, परंतु त्याच्याऐवजी तुम्ही डायरेक्टली क्वेश्चन पेपर जे असतात सेट केलेले क्वेश्चन पेपर ते तुम्ही सोडवा. म्हणजे क्वेश्चन पेपरपासून तुम्ही सुरुवात करा. जसं तुमचा लेसन तसं क्वेश्चन पेपर त्याप्रमाणे लेसन. तर तुम्ही क्वेश्चन पेपर जर सोडवली तर तुम्हाला त्याचं नॉलेज तुमचं इन्हॅन्स होईल असं त्यांनी त्यांचं बोलले होते ते. आणि मला पण असं वाटतं की दॅट इज द राईट सिस्टीम ऑफ टीचिंग आणि त्यानुसार तीच आपण सिस्टीम थांबलत आणूया आणि त्यानुसारच मी आपल्याला शिकवणार आहे. तर मित्रांनो, फक्त एवढं मी तुम्हाला म्हणेल की पुन्हा म्हणेल की बी सिरियस आणि मी जे व्हिडिओ करेल तर तुम्ही 1, 2 व्यवस्थित बघत जा, पूर्ण वेळ बघा. आणि शेवटी म्हणतो की मी याच्यामध्ये मी आपल्याला म्हणेल की याच्यामध्ये इंस्टाग्राम चॅनल पण मी सुरू केलेलं आहे. sritiskills या नावाने इंस्टाग्राम चॅनल आहे आणि त्या चॅनलमध्ये मी पूर्ण यूट्यूब आपण जास्त बनवू शकत नाही. त्याच्यामध्ये मी ज्या गव्हर्नमेंटच्या प्रायव्हेटच्या जे जाहिराती येतात, ज्या चांगल्या ॲड असतात ते मी टाकत असतो. मी दिवसाला ज्या महत्त्वाच्या त्याच टाकत असतो की तुम्हाला त्याचा पण यूज होईल. आणि तुम्ही ते इंस्टाग्राम चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा निश्चितच उपयोग होईल. मित्रांनो, सध्यासाठी मी एवढंच बोलतो आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओला, नवीन आपल्या डिजिटल वेब सिरीजला भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. थँक्यू, टेक केअर, धन्यवाद.